你给他谈。可惜。काहीच बोलणार नाहीयेस. बोलण्यासारखं खूप काही आहे रे माझ्याकडे, पण आता एकमेकांशी बोलण्याची वेळ निघून गेली असं नाही का वाटत आहे तुला? मेघना कसं समजावं तुला? तू क्षण निसटून गेला का माझ्या हातून? निसटला का? तुला पर्वाच नव्हती त्याची. प्लीज आपण प्लीज दुसरीकडे जाऊन बोलूया. प्लीज हाय. हाय. ओ हाय, सॉलिड हा, चकाचक एकदम. म्हणजे काय, आमची चैत्र गौरी सजले ना, म्हटलं आपणही चमकूया थोडस. आणि अर्चुनी हुकूमत सोडला ना, जरा बरे कपडे घालून ये. मग काय म्हटलं, चला आपणही टाइमपास करूया. सॉलिड आहे. ए नुसतं सॉलिड नाही आहे, तू पण येतोयस माझ्या बरोबर बाहेर, कळलं ना? 8 दिवस इथे या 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 करून कंटाळला असशील तू. तुझ्या या दुखऱ्या पायाचं उद्यापन करणार आहे आज मी. चल, तुझ्या असल्या बोलण्यावरच अर्चू भाळली असेल बहुतेक. मग तू ही भाळ माझ्या या बोलण्यावर, कळलं का? चल चल चल, पटकन चल. अरे आपलं काय काम तिथे? बायकांचा प्रोग्राम आहे. हे खरंय, आपलं का हे काम नसतं. ऍक्च्युली आदित्य, चैत्र गौरीची पूजा हे एक निमित्त असतं, चैत्र महिन्याचं स्वागत करण्याचं, बाकी काही नाही. मुख्य डोळा ठेवायचा आंब्याची डाळ आणि पन्ह. चल पटकन पन्हात झोपूया जरा मस्तपैकी. काय त्यांना आरास करायची असेल ना तर मदत करूया. 8 दिवस तूही कंटाळलायस, सोमवारपासून ऑफिसला जायचं ना, तर त्याआधी तुझ्या चैत्र गौरीला प्रसन्न कर. चल. बरोबर, येतो. अरे चल ना. येतो मी. बरं, चल ये. कशी आहेस? खूप सुखात आहे. वेळेवर पोहोचतो असं म्हणाला होतास ना तू. शेवटच्या क्षणापर्यंत तुझी वाट बघूनही तू आलाच नाहीस. मग कशी असणार मी? सुखातच असणार ना. ज्याला जीवापलीकडे जीव लावला त्यानं त्यांना आपल्या विश्वासाला आपल्या खात्रीला तडा दिलाय हे कळल्यानंतर सुखात नाहून निघाले रे मी. तुला हक्कच आहे हे सगळं बोलायचं, पण खूप मनापासून सांगतो मेघना, तुझं प्रेम चुकीचं नव्हतं आणि तुझा माझ्यावरचा विश्वासही. आपलं प्रेम खूप सुंदर होतं का मेघना, आणि तितकंच खरं सुद्धा. पण आपली स्वप्न आणि नियतीने रेखाटलेलं चित्र, या गोष्टी कायम जुळून येतात असं नाहीये ना? जुळून आलं नाही का तुझ्या बेपरवाईमुळे तू येऊ दिलं नाही का? ही सगळी नाटकाचीच रिहर्सल आहे असं वाटलं तुला का? जबाबदारीच नको होती कसलीच. अय्या बघितलं का अर्चू, चांदीचा करंडा घासून तिकडेच ठेवला. अय्या आण आण लवकर. ए मी बरी दिसते का ग? नाही, तुम्ही दोघे एकदा छान छान साड्या नेसून बसलायत, म्हणलं आपली जरा बरी तरी असावी. खूप मस्त दिसतंय माई.
पुष्कळ दिवसांनी नेसलायत ना ही साडी. हो ग, नुसती घडी घालून ठेवली ती कपाटात. पिकिनी ना वाटत आहे. नाही नाही माई, आणि अग आपल्या घरचं हळदी कुंकू आहे ना, मग आपण सॉलिडच दिसायला हवं. बर, कुठपर्यंत आली तुमची तयारी? आणि अगं मेघन आली की नाही अजून? का आली नाही वाटत अजून? नाही, जाताना तर मारे सांगून गेली होती की लवकर येईन म्हणून. मग आता काय झालं? येईल येईल, लगेच तोंडाचा पट्टा नकोय चालू करायला. बर, मी चांदीचा करंडा विसरला. ए माई, जरा बघ ग, वाटलंच मला. अगं मनापासून प्रेम केलंय मेघना मी तुझ्यावर, तुझी जबाबदारी का टाळू ग मी? नियतीने माझ्यावर त्याच्याहूनही मोठी जबाबदारी टाकली होती. ज्या माझ्या काकांना मला लहानपणापासून खूप मायेनं वाढवलं, अर्धपोटी राहून सुद्धा कायम हसायला शिकवलं, तो माझा काका त्यावेळी जीवन मरणाची लढाई लढत होता मेघना. काय? एकीकडे त्याची अखेरची रस्सी घेच आणि दुसरीकडे तुझं लग्न. खरं सांगतो, माझा जीव तुम्हा दोघांकडे ओढला जात होता मेघना, पण तरी सुद्धा अखेरच्या क्षणाला त्याला डॉक्टरांवरती सोपवून तुझ्याकडे धावत सुटलो मी मेघना. खूप धावलो, जीवाच्या आकांतर धावलो मी, पण एका क्षणानं उशीर झाला मला. एका क्षणानं जणू काही मी पोहोचलो होत तो तुझ्या गळ्यात दुसरंच कोणीतरी मंगळसूत्र बांधतंय हे बघण्यासाठीच. मंगळसूत्र नव्हतं ते, माझ्या श्वासाभोवती पडलेली निरघाट होती ती. माई वातीचं हात नको लावस त्याला आता सारखा सारखा. अग, आणि ते पूजेची तयारी केली तिथे ठेव ना, तू घेऊन कशाला बसलीस मला कळत नाही. ठेवते. अरे वा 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 वा, अगदी चित्र काढल्यासारखं दिसतंय सगळं मस्त. आता फक्त मेघना येण्याचा अवकाश आहे. ती आली, तयार झाली की गौरी बसवायच्या. जेवायच्या वेळेपर्यंत येते असं म्हणाली होती. आता चहा पिऊन झाला, हळदी कुंकवाला बायका यायची वेळ झाली, त्यांच्या सोबत पन्ह सुद्धा पिऊन होईल, पण उत्सव मूर्ती गायब. येईल. अरे मग फोन करा ना तिला. लागत नाही ना. अय्या, छान दिसतोय. खूप दिवसांनी ना बऱ्या कपड्यात दिसतोय हा. थँक्यू थँक्यू. ओय, क्रेडिट मला द्या. हो मग काय करू, पंचारतीने वळून तुझं कौतुक करू. चेष्टा करायला काही मर्यादा आहे की नाही? जावई येतो. ए माई, मग काय ग, इतकी सगळी तयारी करून ठेवली आता आणि अजून ही गायबच आहे. येईल ग, येईल. तुला वाटलं असेल की मला बंधनच नको होतं म्हणून मी नाही आलो, पण मेघना मेघना तू माझ्यासाठी कधीच बंधन नव्हतीस ग. अगं तुझ्या एकटी सोबत मी सगळ्यात जास्त मुक्त असायचो. तुझं बंधन श्वास आहेस तू माझा, कालही होतीस, आयुष्यभर राहशील, नियतीला मान्य असू दे किंवा नसू दे. माझं प्रेम कधीच संपणार नाही मेघना, ते या जगातून जाईल ते माझ्या सोबतच. मी तुला फसवलं नाही ग, सोच शकत नाही, कारण खऱ्या प्रेमात माणूस स्वतः संपून जातो, पण प्रेमाला नाही फसवत कधी मेघना. मी मी नाही फसवलं ग तुला, मी फसवलं नाही तुला. प्लीज आदू, हात नको जोडूस प्लीज.
पण मेघना प्लीज अदू नको अडवू अदू मला प्लीज. नियतीनं माझ्या भाळी काय लिहिलंय ते नाही वाचलंय मी अजून. माई नाही जरा तरी जबाबदारीची जाणीव हवी का नको. नाही म्हणजे एरवी मी समजू शकते की उशीर होतो माणसाला कधी कधी, पण आज आता तिला माहिती आहे ना घरात हळदी कुंकू आहे, गौरीची पूजा तिलाच करायची आहे, तरी एवढा उशीर. आणि बाकी ठीक आहे, पण निदान एक फोन तरी करायचा साधा की बाबा काहीतरी अडचण आहे, असं असं झालेलं आहे आणि मला थोडासा उशीर होईल घरी यायला. अगं हो, पण या सगळ्यामध्ये आपली किती पंचायत होतीये. आता हिला सोडून गौर बसवावी तरी प्रॉब्लेम आणि नाही बसवावी तरी प्रॉब्लेम. बरं तिला फोन लावतोय तर फोनही लागत नाहीये तिचा. कधी लागतो सांग ना, कधी लागतो हिचा फोन? अर्जू काय होतं ना माई, आम्ही एवढी सगळी हौसेने तयारी करतो मग विरस होतो ना सगळ्यांचा. विजया मान्य आहे मला, मेघनाचं चुकलंय. अगं पण कुठल्या तरी अडचणीत असेल ना म्हणूनच तिला यायला उशीर होत असेल, नाहीतर ती हल्ली मला फोन करते की नाही उशीर झाला म्हणून. काहीतरी प्रॉब्लेम असेल अगं, मान्य आपली पंचायत होतीये. अगं पण आपण गौर बसवणार आहोत, ती सुख शांतीचं समाधानाचं प्रतीक आहे, आणि तिच्या समोर आपण असं रागराग करत बसणार आहोत का? कळते का मी काय म्हणते ते? हे बघा तुम्ही शांत व्हा बघू आधी. अगं हीच तर खरी कसोटी असते आपली, ती आल्यावर बोलू ना आपण तिच्याशी शांतपणे. अगं तीही नवीन आहे, तिला अजून माहिती नाही रीतभात काय असते ते. शांतपणे आपण समजवूया तिला तर तिलाही कळेल. कळलं ना आदित्य? आदित्य जरा झालं एवढं ज्ञानामृत देते मी आणि हा मात्र डोक्यात राग घालून गेला, काय उपयोग झाला? काय करायचं आता सतीश? आपण you are trying to call is currently switched off. Please try again later. लागला फोन? नाही सॉरी माई, मला यायला थोडा उशीर झाला. उशीर? उशीर तुम्हाला नाही अर्जू. या ना, या बसा ना तुम्ही. काय झालं आणि मेघना कुठे आहे? नाही खर तर आम्ही तिचीच वाट बघतोय. म्हणजे? नाही म्हणाली होती लवकर येईन म्हणून, पण काय कुणास तो उशीर झालाय
आणि फोनही लागत नाही तिचा. अगं बाई, माई मी वर जाते, इथे तिची वाट बघत बसण्यात मला काहीही इंटरेस्ट नाही. अर्जू, ती आली की मला बोलव, मी येईन खाली. अर्जू, माई मी पण आहे. विजयाताई थांबा ना, मी फोन करून पाहते. अरे लागलाय का फोन? नाही ना. बरं, कुठे जाणार आहे किंवा उशीर होणार आहे वगैरे काही तुला सांगितलंय का तिने? नाही. कमाल आहे मेघनाची. हा म्हणजे ऍक्च्युली घरात असा समारंभ असताना तिने ऍटलीस्ट कळवायला तरी हवं ना की उशीर होणार आहे किंवा काय. आदित्य सगळ्यांनी इतकं उत्साहाने केलंय सगळं आणि मेघनाचा पत्ता नाही. बघ बाबा, आदित्य म्हणजे माई काही बोलणार नाहीत पण अर्जू आणि विजया हा म्हणजे त्या फार मोठा इश्यू करणार नाहीत पण काय होतं, कधी कधी कारण नसताना शब्दाला शब्द वाढतो आणि मग एकमेकांचं मन दुखावलं जातं ना. हे बघ, तू मेघनाला सांग की ॲटलीस्ट आलेल्या सॉरी तरी म्हण, कारण काहीही असू दे पण. कसं आहे आदित्य, क्वचित प्रसंगी तुला वाट बघायला लावणं वेगळं आणि कळते ना तुला, काळजी घ्यायला सांग मेघनाला. कॉल केला आहे ती व्यक्ती सध्या कॉल घेण्यासाठी उपलब्ध नाही. की उशीर होत असेल ना तर फोन उचलून कळवायला कितीसा वेळ लागतोय हो, म्हणजे काळजी करत नाही ना आपण घरी बसून. सॉरी हा माई. तुम्ही कशाला वाईट वाटून घेताय, येईल ती वाट बघूया आपण. अजून मला अजिबात आवडलेलं नाही आहे तिचं हे वागणं. माईंनाच तोंड कशी पडायचं म्हणजे काय? मला असं वाटतं ना, नाना किंवा माईंनी चांगली समज दिली पाहिजे तिला. मेघना सॉरी. काय गं मेघना, सगळे वाट पाहत आहेत ना तुझी. अगं ही काय वेळ आहे यायची? सॉरी आलेच. आदित्य सॉरी. तुला वेळेत येणं जमणार नव्हतं तर तसं आधीच सांगायचं होतंस ना स्पष्ट माईला. ऐनवेळी त्यांचा विरस करणं म्हणजे कधीपासून वाट पाहतात माहिती सगळे. मेघना आपलं काही असो पण त्यांच्या आनंदावर विरजण घालण्याचा अधिकार नाही आपल्याला. मला माहिती आहे सगळं आदित्य. अरे पण फोन करून कळवण्याची सोड, पण आलेला फोन उचलण्याची तसदी घेवली नाही तुला. आधी तर तुझा फोन स्विच ऑफ येत होता, नंतर वाजवत होता पण तू उचलतच नव्हतीस. हे बघ, आय एम रिअली व्हेरी सॉरी फॉर दॅट. सॉरी म्हणून गेलेला मूड आणि आनंद परत आणता येणार आहे का मेघना? किती किती प्रेमाने आणि हौसेने घाट घातलाय माहिती सगळ्यांनी. तुला नको होतं तर आधीच सांगायचं होतंस ना, तुला विचारूनच ठरवलं होतं ना सगळ्यांनी. अरे तसं नाहीये,
तुझी शपथ मी मुद्दाम नाही केला असं. मी वेळेवर येणारच होते पण काय. पण काय माझ्यासमोर अधू आला.